दोडामार्ग तहसील कार्यालय अर्थात तालुका मुख्यालयाच्या इमारतीमधील पहिल्या मजल्यावर छताचा काही भाग कोसळला। सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही। मात्र बांधकामाचं ढिसाळ काम पुन्हा एकदा समोर आलं। सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता घंटे आणि त्यांच्या टीमने पाहणी केली। तात्काळ या इमारतीच्या छताची डागडुजी करण्यात येईल असं त्यांनी सांगितलं। याबाबत अधिक माहिती अशी की सकाळीच येथील तहसीलदार कार्यालय अर्थात तालुका मुख्यालयामध्ये सकाळपासूनच अनेकांची आपल्या दैनंदिन कामकाजासाठी ये-जा सुरू झाली होती। या मुख्यालय इमारतीमध्ये पहिल्या मजल्यावर आधार कार्ड, तालुका कृषी कार्यालय, तालुका भूमी अभिलेख कार्यालय, दुय्यम निबंधक आणि दोडामार्ग तलाठी तसेच पुरवठा शाखा ही महत्त्वाची कार्यालय आहेत। या ठिकाणी तुरळक लोकांची ये-जा चालू होती। अशातच आधार केंद्र आणि मुद्रांक विक्रेते नजीकच्या सज्जामध्ये असलेल्या या छपराचा काही भाग कोसळला। या ठिकाणी मुद्रांक विक्रेते यांचे सहाय्यक तसेच काही नागरिक होते। छतावरील अनेक खपल्या सोडून खाली पडल्याचं निदर्शनास येताच त्यांनी तात्काळ तिथून पळ काढला। त्यानंतर या इमारतीच्या बांधकामावर सर्वांनी संतापही व्यक्त केला। ही बातमी कानावर जाताच ठाकरे सेनेचे युवा तालुका प्रमुख मदन राणे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागातील अभियंता घंट्यांना तातडीनं या ठिकाणी बोलावून पाहणी केली। त्यानंतर नागरिकांच्या संतापाला त्यांना सामोरं जावं लागलं। यावेळी माटणे सरपंच महादेव गवस, नामदेव गवस आदी उपस्थित होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।